तुम्हाला व्हेज बिर्याणी ही जर रेसिपी पाहायची असेल, हा पूर्ण व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी। मग त्यासाठी लागणारं साहित्य आहे ते चला पाहूया। आपण 1 किलोच्या मापानुसार बनवणार आहोत। मी हे 1 किलो एवढे बारीक तांदूळ घेतले आहेत। तुम्ही पाहू शकता, तुम्ही कुठच्याही प्रकारचे तांदूळ घेऊ शकता। हे मी अर्धा किलो मटार घेतली आहे। बटाटे घेतले आहे 2 ते 3। अर्धा किलो एवढा फ्लॉवर घेतला आहे। 1 वाटी कोबी घेतला आहे। हे मी फरसबी घेतली आहे अर्धा वाटी। आलं लसूण पेस्ट घेतली आहे फोडणीसाठी। कढीपत्ता घेतला आहे, हा पण फोडणीसाठी घेतलेला आहे। कांदा फोडणीसाठी घेतलेला आहे। हा टोमॅटो घेतला आहे आणि यामध्ये मी हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत। 2 चमचे मसाला, 1 चमचा हळद आणि हे मीठ घेतलं आहे मी चवीनुसार। आणि हा व्हेज सुहाना बिर्याणी मसाला आहे। हा सुहानाचा आहे। यापासून आपण आज व्हेज बिर्याणी बनवणार आहोत। चला तर मग आपण पाहूया। चला तर मग आपण आता गॅस चालू करून घेऊया। मी आता गॅस चालू करून घेतलेला आहे। आपला कुकरही आता गरम होत आला आहे। मी त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, आपल्या त्या पूर्ण तळा एवढं असं तेल घालून घ्यायचं। त्याच्यामध्ये मी हे मोठे 3 चमचे एवढं तेल घातलं आहे। तुम्ही ही रेसिपी झटपट अशी बनवू शकता आणि साध्या सोप्या पद्धतीने मी ही तुम्हाला सांगणार आहे। यामध्ये जास्त काही घालायची जरूरत नाही आहे। आता तुम्ही पाहू शकता, आपलं तेल आता गरम होत आलं आहे। यामध्ये आता मी कांदा घालून घेते आणि आता मी कांदा सर्व घालून घेतला आहे। आता कांदा आपण थोडासा भाजून घेऊया त्याला। तो तळल्यासारखा एकदम मस्तपैकी असं व्यवस्थित दिसणार आहे। तुम्ही या मी तेल घातलं आहे, त्या तेलाच्या ऐवजी तुम्हाला थोडं तेल आणि थोडंसं तूप असं मिक्स करून सुद्धा किंवा बटर सुद्धा घालू शकता। तुम्ही आता पाहू शकता, आपला आता कांदा आता व्यवस्थित असा भाजून झालेला आहे, पूर्ण तळल्यासारखा झाला आहे। आता अजून नाही आपण करपून घ्यायचं याला। आता यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते। मी आलं लसूण पेस्ट घेतली होती, ती आता मी 2 चमचे एवढे घालून घेते। मी आता हा मालवणी मसाला घेतला आहे। हे मी 2 चमचे एवढा घेतलेला आहे आणि तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही घालू शकता। आणि यामध्ये मी आता हळद घालून घेते। हळद मी 1 चमचा एवढी घेतली होती आणि आता व्यवस्थित आपण ढवळून घेऊया। आणि गॅस मी आता बारीक करून घेतला आहे। आणि आता आपण हा व्हेज सुहाना मसाला घेतला होता व्हेज बिर्याणीचा, ते आता मी हे तुम्ही पाहू शकता, मी हे सर्व अख्खं पॅकेट मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे। हे पण आता व्यवस्थित असं परतून घेऊया। आपली आता ही मसाल्याची ग्रेव्ही बनवून तयार झाली आहे। आता यामध्ये आपण सर्व भाज्या ॲड करून घेऊया। 2 टोमॅटो कापून घेतले होते, ते मी याच्यामध्ये घालून घेते। अर्धा कप एवढी मी फरसबी घेतली होती, ती घालून घेतली। कोबी, हा फ्लॉवर घेतला होता, फ्लॉवर पण घालून घेऊया। भाज्या सर्व व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि मगच मी त्या कापून वगैरे घेतल्या होत्या।
बटाटा घेतला आहे, तो अगोदर मी कापून पाण्यामध्ये घालून ठेवला होता. आणि ही मटार घेतली होती मी अर्धा किलोची, ती पण घालून घेते. हे मी शेंगदाणे घेतले होते आणि ते कच्चे शेंगदाणे आहेत. तुम्ही ते अगोदर भिजत घालायची सुद्धा जरूरत नाही आहे, की आपण डायरेक्ट आता कुकरला लावलं की नंतर मग ते आपोआप शिजून येणार त्या भाज्यांसोबतच. शेंगदाणे पण आपण घालून घेतले. आता आपले सर्व भाज्या वगैरे घालून झालेले आहेत. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊया. तुम्ही आता हे पाहू शकता, आपल्या आता भाज्या त्या व्यवस्थित अशा मसाल्यामध्ये मिक्स करून झालेल्या आहेत. आता आपण 2 मिनिटासाठी असेच ठेवणार आहोत आणि नंतरला आपण तांदूळ धुवून मग घालणार आहोत त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये गाजरसुद्धा घालू शकता. मी आता हे गाजर पण घालून घेतलं आहे. गाजर असल्यास तुम्ही घालू शकता. आता मी हे तांदूळ 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये मी आता पाणी घालायचं प्रमाण सांगते तुम्हाला. पाणी ह्याच्यामध्ये कसं डायरेक्ट घालायचं ते. असं तांदूळ खालच्या साईडला असं प्लेन करून घ्यायचे आणि ह्या अंगठ्याच्या साहाय्याने आपले तांदूळ केवढे आहेत ते मोजायचे. आपले तांदूळ एवढे आहेत त्याच्यानुसार एवढं वरती असं पाणी ठेवायचं. अजून ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. आता हे आपलं पाण्याचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता आपण हे तांदूळ भाजीमध्ये आपल्या ओतून घेऊया. आपले तांदूळ आता ह्यामध्ये घालून झालेले आहेत. मी आता गॅस मोठा करून घेते आणि आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घेऊया. मी 1 किलोच्या प्रमाणानुसार 1.5 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. आता आपण हे असं व्यवस्थित असं हे परतून घेऊया आणि नंतरला मग गॅसला आपण कुकरला आपण झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्या झाल्या की आपला भात तयार होईल. अशा प्रकारे तुम्ही हा पाहू शकता. आपला आता भात आता मस्तपैकी व्यवस्थित असा खूप टेस्टी असा तयार झालेला आहे. आणि आता आपण तो व्यवस्थित असा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर ही अशी रेसिपी जर आवडली असेल, आम्ही हा व्हेज बिर्याणी भात बनवून घेतला आहे आणि तुम्हाला जर हा आवडला असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.